अष्टपैलू गुणवान खेळाडू ज्याच्या माध्यमातून आपण पाहिलं विनायक, पण इथं मात्र वाईट चेंडून सुरुवात करतोय. अवांतर धाव्यानं संघाचं खातं ओपन केलं जातंय. दादूचा इशारा आमच्या बाजूने येतोय आणि आता मात्र पुन्हा एकदा जोरदार प्रहार करायचा आहे मित्रांनो. या वेळेला मात्र खूप खराब क्षेत्ररक्षण मयूर दादाच्या माध्यमातून, खराब क्षेत्ररक्षण. खरं म्हटलं तर चेंडू अडवला जायला पाहिजे होता, पण या वेळेला मात्र 4 धावा दिल्या जात आहेत. क्षेत्ररक्षण थोडंसं हलवलं जाते. महेशला पप्प्याच्या जागी ठेवलं जातं आणि पप्प्याला मात्र जागा पप्प्याची हलवली जाते. अर्थात क्षेत्ररक्षणामध्ये बदल करणं गरजेचं होतं. आणि आता अक्षयसाठी पुढील चेंडू, काय चेंडू फेकला मित्रांनो. या वेळेला मात्र विनायकला मानलं पाहिजे. विनायक एक जादूगार म्हटलं जातं मित्रांनो, कारण या कबड्डी क्षेत्रात, या क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारचा जादूगार गोलंदाजी करणं गरजेचं आहे. प्रत्येक चेंडूवरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे. ज्या माध्यमातून आपण चेंडू टाकत असतो फलंदाजाला जखडून ठेवणं गरजेचं आहे. विनायक काय चेंडू फेक करतो मित्रांनो. कोणत्याही प्रकारची फटकेबाजी करण्यासाठी पुरेशी संधी देत नाहीये. प्रत्येक चेंडूवरती एक वेगळं वलय निर्माण करतोय. सुंदर पुन्हा एकदा वैविध्यपूर्ण करून टाकलेला चेंडू अडवला जातोय. जयूकडे पुन्हा एकदा चेंडू येतोय आणि जयेश लाड मालक म्हणून स्वतः खुश आहे. काय कामगिरी होते संपूर्ण संघाची. उत्साहित केलं जातं, प्रभावित केलं जातं, कारण आपल्या खेळाडूंना प्रभावित करण्याचा हौसला वाढवला जातो, प्रेरित केलं जातं. पुन्हा एकदा विनायक, जबरदस्त चेंडू, वाव काय चेंडू फेकलाय. आणि दरम्यान पहिलं षटक समाप्त होतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या ती केवळ फक्त 5 धावा. याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो, विनायक किती गुणवान अष्टपैलू ऑलराऊंडर या संघामध्ये भूमिका निभावतोय. दुसरं षटक मयूरच्या माध्यमातून पाहतोय आपण, पण दुसऱ्या मयूर दादाच्या डोक्यावरनं चेंडू जातोय सीमा पार. समीरनं दाखवून दिलंय की आपल्या बॅट मधून आपण आकर्षक फटकेबाजी करणार. समोर कोणताही गोलंदाज असू द्या, ज्याची धुलाई पिटाई करणारा आपण तयार असणार. पुन्हा एकदा फटकाय, पुन्हा एकदा फटकाय. महेशला मांडलं पाहिजे. या ठिकाणी मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा मयूर. आता मात्र चांगला फटका आहे, पण आमच्या दिशेनं चेंडू येतोय, सीमारेषेच्या बाहेर जातोय मित्रांनो. 4 धावा वसूल केल्या जात आहेत. या 4 धावांची संघाची धावसंख्या होतीये ती 13. एक महत्वपूर्ण सामना, कारण या सामन्यामध्ये विजयश्री खेचून आणणार तो सहज एंटर करणार महामुकाबल्यामध्ये, आणि जो संघ हरणार तो पुन्हा एकदा लढतीसाठी तयार होणार मित्रांनो. पण पुन्हा एकदा बघूया आपण मयूरच्या माध्यमातून हे षटक फेकलं गेलंय. हो, समीर साठी काय षटक फेकलं गेलंय. ठराविक फटके मारल्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक करणं सोपं नसतं मित्रांनो, कारण आपली लाईन लेंथ बिघडल्यानंतर पुन्हा एकदा राकेशच्या बाजूने हा चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. क्षणभर वाटलं होतं राकेश ज्या ठिकाणी आहे तो चेंडू अडवणं गरजेचं होतं, पण आता मात्र धावसंख्या होती ती 17. धावांचा डोंगर उभारला जाऊ शकतो. साथ देण्यासाठी निश्चितच या ठिकाणी कानमंत्र देण्यासाठी नाना येतोय. नानाची गोलंदाजी उत्कृष्ट आहे. नाना दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम खेळतो. त्याहीपेक्षा मित्रांनो धावसंख्या आहे ती या वेळेला 17. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर तिसरं षटक राकेश घेऊन येतोय मित्रांनो. ज्याला या क्रिकेट क्षेत्रातला जादूगार म्हणतात ना, तशी जादूभरी गोलंदाजी करतो, पण या वेळेला मात्र फटका मारायचा आहे आणि अक्षय मात्र बाद होतोय. या षटकावर या सामन्याचं बरीचसं गणित अवलंबून राहणार आहे. या षटकामध्ये जर राकेशनं अंकुश धावांवर मिळवला तर मात्र अडचणीत येऊ शकतो. गणेश कृपा ट्रॅव्हल्स हा संघ मात्र स्वतः शुभम डावखुरा फलंदाजीसाठी येतो. राकेश कशा प्रकारे या ठिकाणी मारा करतो ते आपण पाहायचंय. निश्चितच राकेश साठी काय फटका मारलाय. आता मात्र मयूर दादांनी हा फटका अडवलाय आणि निश्चितच राकेश कडे पुन्हा एकदा चेंडू सोपवला जातोय. राकेश या नो चेंडू घोषित केलाय. एक अवांतर धाव मिळणार आहे.
हे पुन्हा एकदा राकेश. आपल्या षटकातील पुढील चेंडू शुभम साठी. ओ हो हो, काय चेंडू होता, पण या चेंडूवरती चौकार मात्र वसूल केला जातोय. चौकारानिशी संघाची धावसंख्या होती ती 22. शुभमने मात्र टार्गेट सेट केलेलं आहे. आपल्याला धावांचा डोंगर उभारायचा आहे आणि आपल्या बॅट मधून तळपत्या धावांचा डोंगर उभारला जाणार. काय फटका मारला मित्रांनो, नो चान्स. मयूर आणि त्याचा साथीदार, चेंडू जातोय सीमा पार. आर पारच्या लढाईमध्ये धावसंख्या पोहोचली जाते 26. काय धावसंख्या उभारतोय, काय फटकेबाजी करतोय, पाहण्याजोगी फटकेबाजी आपण या ठिकाणी शुभमच्या माध्यमातून. पुन्हा एकदा स्ट्रेट ड्राईव्ह आहे. आता मात्र जयेश लाड नडतोय, कारण समोरच्या बाजूने आडवा येतोय. संघ मालक म्हणून धावांचा बचाव करतोय. या वेळेला पुन्हा एकदा काय सुंदर क्षेत्ररक्षण आहे. या वेळेला मात्र अप्रतिम फिल्डिंगचा नमुना आपण या छोट्याशा क्रिकेटपटूकडून पाहतोय, क्षेत्ररक्षकाकडून पाहतोय. पुन्हा एकदा राकेश. फटका मात्र सुरेख आहे, पण या फटक्यावर लिहिलं गेलंय निश्चितच चौकार आणि या चौकारानिशी संघाची धावसंख्या होती 30. शेवटचा आणि निर्णायक षटक घेऊन येतोय तो मित्रांनो या संघाचा संघमालक सह्याद्री बॉईज संघाचा आधारस्तंभ खेळाडू आणि मित्रांनो ज्याचं नाव या आपल्या पंचक्रोशीमध्ये खूप मोठं आहे, जयेश लाड. आदरणीय सुधाकर लाड यांचा सुपुत्र, पण मित्रांनो अप्रतिम कामगिरी प्रभावित करण्याचं काम करतो. कबड्डीमध्ये इतिहास घडवणारी कामगिरी, त्यानंतर क्रिकेटमध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीची कामगिरी करणारा असा अवलिया कलाकार या क्षेत्रातला आहे. पण या वेळेला मात्र डोकेदुखी ठरतोय तो समीर, जो दाखवतोय निश्चितच गणेश कृपा ट्रॅव्हल्सला आशेचा तिमीर असा हा समीर. आता मात्र वाईट+2 3 धावा दिल्या जात आहेत. नियंत्रण बिघडलं जातंय. संयम राखणं गरजेचं आहे, संयम महत्वाचा आहे. खेळ कोणताही असू द्या, धावसंख्या होतीये ती 37. जोरदार फटका. हो हो हो, काय शेवटच्या क्षणाला चेंडू अडवलाय आणि मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय चेंडू सफाईपूर्वक अडवला गेला मित्रांनो, नाहीतर या ठिकाणी 4 धावा होऊ शकल्या असत्या. अपील केलं गेलंय. सेफ आहे ना बॅट्समन, नाही दिलं. फलंदाज बाद होतोय, नवीन फलंदाज येतोय तो प्रवीण जनगरे. प्रवीण या आधी मित्रांनो मी आठवण करून देतो, नितेशनं बक्षीस लावलं होतं. प्रवीणनं धुवाधार फलंदाजी केली होती, चौकार मारला होता. पण आता गरज आहे जयेश लाडच्या या षटकामध्ये. हा शुभम कडून एक मोठ्या फटकेबाजीची गरज. हो हो हो, ओव्हर थ्रो होऊ शकला असतं, पण या ठिकाणी मात्र शुभम 1 धाव पूर्ण करतोय. अंतिम षटकाचा सामना या ठिकाणी चालू असताना धावसंख्या आहे ती केवळ 38. जयेश लाड याला मारलेला हा एक मोठा फटका आहे, पण अडवला जातो चेंडू. पुन्हा एकदा 1 धाव मात्र घेतली जाते. दोघांकडून अतिशय चांगल्या पद्धतीनं एकेरी धावेंवर भर घातला जातोय. आणि मित्रांनो जेव्हा चौकार षटकार मिळत नाही ना, तेव्हा एकेरी धावाने आपल्या संघाचं खातं. हो हो हो, यावेळेला मात्र रनआउट. सुंदर अशी अचूक फेक, ज्याच्या जोरावरती एक उत्तम फलंदाजी करणारा शुभम मात्र तंबूचा रस्ता धरतोय. नवीन फलंदाज येतोय तो नाना बिचारे, ऋषिकेश उर्फ नाना बिचारे मैदानामध्ये येतोय. नानाचं नाव सुद्धा मित्रांनो या ठिकाणी मोठं आहे, कारण नाना सुद्धा दोन्ही क्षेत्रामध्ये कबड्डीमध्ये अव्वल आहे, त्यानंतर क्रिकेट जगतामध्ये सुद्धा आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये करतोय. आणि समोर मात्र जयू आहे. जयू मात्र प्रवीणसाठी हा चेंडू फेकतोय. वाईट चेंडू घोषित केलाय पंच दादू यांनी. धावसंख्या होती ती 40. आता मात्र अडचणीत येतोय आणि जिंकण्यासाठी 41 धावांची गरज आहे ती गणेश कृपा ट्रॅव्हल्स या संघाला.
चेंडू वाईट चेंडू घोषित केला. अवांतर धावेने संघाचा श्री गणेश या ठिकाणी होतोय. खातं उघडलं जातंय. पुन्हा एकदा नाना विनायक साठी 2 धावा. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होते ती 3. पुन्हा एकदा नाना विनायक साठी नाना अप्रतिम चेंडू आहे. नीटचा विनायकला समजत नाहीये आणि नाना मात्र एक अतिशय सुंदर गोलंदाजी करणारा अपील केलं जातं या ठिकाणी शुभमच्या माध्यमातून. काय मित्रांनो जबरदस्त कीपिंग करण्याचा हा नमुना आपण पाहतोय. यष्टीरक्षक म्हणून सफाईपूर्वक चेंडू अडवला, अपील केलं आणि नाना मात्र मानलं पाहिजे. नानाला प्रत्येक चेंडू जबरदस्त, पण या वेळेला मात्र खराब क्षेत्ररक्षण. गरज नसताना वाया गेलेला हा गुण. हो, हलक्या हाताने चेंडू खेळून काढलाय. धाव संख्या होते ती 9 धाव संख्या होतीये. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते. एक चेंडू बाकी आहे पहिल्या षटकामधलं. धाव संख्या केवळ आहे ती 9. समोर विनायक. नाना मात्र आतापर्यंत आपण पाहिलं या संपूर्ण प्रीमियर लीग मध्ये स्वतःला साबित करतोय, स्वतःला सिद्ध करतोय. एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याचा अंदाज आहे ना अचूक आहे. वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केलाय, पण समोर मात्र विनायकचं तगडं आव्हान असणार आहे. विनायक हो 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 काय डोक्याने चेंडू खेळून काढतोय आणि या वेळेला मात्र या चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा. धाव संख्या होते ती 12. दुसरं षटक घेऊन येतोय तो शुभम. किती पाहिजे जिंकायला म्हटलं? 41 करायचं ना मैदानात. 18 चेंडूमध्ये 29 धावांची गरज आहे. ती सह्याद्री बळीज या संघाला. सलामीची जोडी मैदानामध्ये आहे. आता मात्र या ठिकाणी गौरव सामना करणार तो शुभमच्या पहिल्या चेंडूचा. शुभमनं सुद्धा या सामन्यादरम्यान एक KPL लीगच्या दरम्यान आपल्याला प्रभावित केले. मित्रांनो कुट्रे कुसंबे प्रीमियर लीग मध्ये शुभमनं सुद्धा कामगिरी जबरदस्त केली आहे. पहिला चेंडू मात्र वाईट चेंडू आहे. सुरुवात खराब केलेली आहे, पण शेवट मात्र चांगला करणं गरजेचं आहे. कारण सुरुवात जर खराब असली तर शेवट मात्र अतिशय चांगला असला पाहिजे. या ठिकाणी दरम्यान दुसरा चेंडू अप्रतिम फेकला गेले. धाव मिळत नाहीये. मात्र समोर गौरव असणार आहे, आव्हान असणार आहे आणि या वेळेला सुरेख फेक. पुन्हा एकदा चेंडू अडवला जातोय, फसवला जातोय, चकवलं जातंय. फलंदाजाला या ठिकाणी मात्र जोरदार फटका मारावा लागतोय. प्रवीण जिंगरे. धाव संख्या होती ती 17. शुभम पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कोट्यामधील या वेळेला मित्रांनो जबरदस्त फटका होता. अपील केलं जाते पंचांकडे. काय घडतंय बघूया. उशिरा वाईट बॉल आहे की वाईट. हॅलो वाईट नाही ना. बॉल आहे ना. जोरदार फटका आणि या फटक्यावरती गौरवनं चौकार मारलेले. चौकारांनी संघाची धावसंख्या होती 21.
5 बॉल झाले 5 बॉल झाले 5 झाले सांगा. हॅलो 5 चेंडू फेकून झाले ते 1 चेंडू फेकणं बाकी आहे. आता धरून 5 दादू एक मिनिट हॅलो किती 4 धावा ना. विषय काय 4 ना लाचा बॉल आहे 1 बॉल लाचा आहे. शेवटचा चेंडू या षटकात ते फेकणं बाकी आहे. पूर्णपणे चेंडू सुरेख फेकलेला आहे आणि आता मात्र गौरवला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा फटका खेळण्यासाठी संधी नाहीये. दरम्यान धावसंख्या आहे ती 21. 12 चेंडू 20 धावांची गरज. किती का नाही गेलं. समीर तिसरं षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय. बघूया विनायक साठी काय चेंडू होता मित्रांनो. जो चेंडू नीटचा समजत नाहीये. समीर मात्र समोर एक चांगला मारा करतोय विनायक साठी. विनायक बराच वेळ तग धरून राहिलेला आहे क्रीज वरती आणि आता मात्र पुन्हा एकदा एक वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. अवांतर धाव 2 धावा. 2 धावांची संघाची धावसंख्या होती आहे ती 23. समीर या वेळेला आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू जोरदार फटका मारायचा आणि या वेळेला मात्र चौकार. बॉल आहे बॉल पुढे पडलाय. नो चेंडू घोषित केला पंचांनी. धावसंख्या होते ती 29. 10 चेंडू मध्ये 12 धावांची गरज. दोन्ही ग्रुप मधले टॉपर संघ लढत ज्यांची उत्तम पद्धतीने या ठिकाणी चालू आहे आणि आता पुन्हा एकदा वाईट चेंडू. 30 धावा आणि या वेळेला मात्र सुरेख चेंडू अडवला जातोय. धाव मिळत नाहीये. समीरच्या हातामध्ये पुन्हा एकदा चेंडू. समीर पुढील चेंडू फेकणार आहे. तेवढ्याच ताकदीनं चेंडू अडवला जातोय. धाव संख्या आहे ती 30. 8 चेंडू मध्ये 11 धावांची गरज. जोपर्यंत विनायक मैदानामध्ये विनायक क्रीडांगणावर क्रीज वरती तोपर्यंत मात्र समीकरण सहज सोपं असणार आहे. पुन्हा एकदा वाईट चेंडू. हलक्या हाताने चेंडू खेळून काढलाय आणि पुन्हा एकदा 2 धावांनी संघाची धावसंख्या पोहोचवली जाते ती 33. क्षेत्ररक्षणामध्ये लगातार बदल केला जातो पण समोर मात्र विनायकचं एक मोठं आव्हान. मोठा फटका मारायचा आहे पण या वेळेला मात्र समीर चेंडू अडवतोय आणि आता मात्र धावसंख्या आहे ती 33. जिंकण्यासाठी अजूनही 6 चेंडू मध्ये 8 धावांची गरज. 6 चेंडू 8 धावा
याचा अर्थ सर्व क्षेत्ररक्षक एक गट्टा होऊन विचार करू लागलेले आहेत की पुढील 6 चेंडू चेतन सावरटकर कशा प्रकारे फेकतो आणि त्यानुसार आपण क्षेत्ररक्षण या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, एक अप्रतिम सामना, पहिला सेमीफायनलचा सामना या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. दोन्ही संघामधले अतिशय चुरशीचा सामना, समान संधी आहे अजूनही जिंकण्यासाठी दोन्ही संघांना. जो संघ ग्रँड फिनाले मध्ये दाखल होणार आहे मित्रांनो, महत्वपूर्ण लढत आहे, कारण KKPLच्या या लीगचा पहिला ग्रँड फिनालेला दाखल होणारा, एंटर होणारा सामना संघ या उत्कृष्ट फटका, गौरवच्या माध्यमातून उत्कृष्ट फटका. धाव संख्या आहे ती किती आले? 37. आणि मला वाटतं या 2 धावा असणार आहेत. जिंकण्यासाठी केवळ एका धावेची गरज. यानंतरचा सामना दीपज्योती कम्प्युटर्स आणि वाघजाई माता खोडेवाडी. आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. नाणेफेकीचा कौल करण्यासाठी ताबडतोब आपण तयार राहायचे. वाघजाई माता खोडेवाडी आणि दीपज्योती कम्प्युटर्स. मित्रांनो, अशा प्रकारे पहिला फायनल मध्ये, ग्रँड फिनाले मध्ये दाखल होणारा संघ आहे तो सह्याद्री बॉईज.